नमस्कार मंडळी. आज असा होळी आणि होळयेच्यो तुमका हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर होळी असा म्हटल्यावर पुरणाची पोळी होऊकच होई. खूप जण पुरणाची पोळी करतात आणि ते चांगलेच असतं. तर मी आज तुमका कोकणी पद्धतीत पुरणाची पोळी करून दाखवतलोय. तर मी अर्धा किलो डाळ घेतलं. ते बघा स्वच्छ अशी मी निवडून घेतलं. मस्त दाणेदार अशी डाळ असा 2 डाळकाची. मी आता धुवून घेतलंय स्वच्छ. पाणी उकळलं, कडकडीत झाला. मी आता ह्याच्यात डाळ घालून घेते. जरा वेळ फेस येईपर्यंत झाकणं ठेवते. जो ना फेस येलो ना तो असं अलग धरून असो काढून टाकायचो डाळीवरचं फेस. पुरणपोळी बनवण्यासाठी मी घेतलं 1.5 वाटी मैदो चाळून घेतलं आणि 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. ते मी मिक्स करतोय. या पिठात चवीपुरता घालताय मी मीठ. त्याच्यानंतर मी कलर येण्यासाठी थोडीशी हळद पावडर टाकतोय. हळद जरा टाकली काय पिवळे पिवळे धम्मक दिसतात पुरणपोळीत. कलर टाकूची गरज नाही. हळद टाकली का कलर आरको कलर इलो. पुरणपोळी बनवताना मी टाकतं कच्चा तेल. आम्ही ज्या या फोडणीत तेल घालतो सूर्यफुलाचा, त्या कच्चा तेल मी ह्याच्यात 1.5 चमचो टाकतोय. म्हणजे ह्या तेलान मऊसूतपणा येता. आपण जसा कडकडीत मोहन टाकतो काही पिठांका, पण ह्या पिठात पुरणपोळीच्या कच्चा तेल लागतं आणि त्या असा लावून घ्यायचा संपूर्ण पिठाक. मस्त अशी लुसलुशीतपणा पुरणपोळी घेता, मऊपणा. ते आता थोडा थोडा पाणी घालून आपण मळून घ्यायचा या पीठ. आमच्याकडे कोकणात सण असले आणि शिगमो असलो आणि होळी असली काय मी पुरणपोळी करतो. पुरणपोळी काय रोज रोज कोण करणार नाही. सण असले तरच कोणतरी करता. आणि होळी म्हटली का पुरणपोळी शिवाय शोभा नाही. होळी रे होळी आणि पुरणाची पोळी. शिगमो म्हटलो काय राधा येतं, सोंगा येतं. आमच्याकडे पहिले शबय मागा खूप जण यायचे. आता इतके शबय मागा घेणार ना, पण राधा म्हटले ना तर 3ऱ्या दिवशी आणि 4थ्या दिवशी भरपूर आमच्याकडे 8 ते 10 राधा येतात. आणि मस्त मस्त ते खेळ असतात राधांचे. बरे नाचतात ते, गाणी बिणी म्हणतात. आमचं वेतेराचं शिगमो 5 दिवस असा. आणि आमच्या घराच्या समोर नाईक म्हणा असं त्यांच्याकडे मांड असा. तर त्यांच्याकडे रात्रीचा रोंबाट येता आणि 5व्या दिवशी त्यांच्याकडे रोंबाट मारला जाता. आणि थैसून मग होळदो म्हणतो आम्ही. शिगम्याचं होळदो म्हणजे धूळ मारूक जातात. असं आमच्याकडचं शिगमो असता. खूप मजा येता 5 दिवस. तुम्ही जर कोकणात दिलात तर आमच्या मुद्दाम येत्यात या राधा 3ऱ्या किंवा 4थ्या दिवशी. ह्या पीठ मी आता मळून घेतलंय. त्याच्यात मी हे 1 चमचो तेल घालतोय आणि या बरा मळून मी ह्या अर्धो 1 तास माझा पुरण बिरण वाटीपर्यंत मी असा ह्या पीठ ठेवून देतलंय.
हे पीठ मी घेतलंय मळून, त्याच्यात मी आता 1 चमचा तेल घालतोय आणि हे पीठ मी अर्ध्या पाऊण तासासाठी असाच झाकून ठेवतोय. ही डाळ आता मस्तपैकी अशी उकाडली, खूप मस्त उकाडली डाळ. ही डाळ मी आता उतरतो आणि ही डाळ गाळून घेतो. ही डाळ अशी गाळून घेतली त्याच्या खाली पाणी पडता. डाळीचो काठ बनवचो असता ह्या पाण्याचो. मस्तपैकी अशी आंबट तिखट अशी त्या डाळीचो रसो जाता. पाणी टाकायचा नाही अजिबात डाळीचा. मी आता ह्याच कुंडला परत चुलीवर ठेवतोय. गाळून घेतलेली डाळ असा ना त्याच्यातला पाणी सगळा बाहेर पडून गेला. ही डाळ मी परत या कुंडल्यात ओततोय. या डाळीत अजिबात पाणी ठेवायचं नाही. पाणी सगळा सुकवायचा आणि त्याच्यात गूळ घालायचा. तर मी या अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी घेतलाय, कारण सेम ना डाळ अर्धा किलो म्हणा गूळ अर्धा किलो नाही, अर्धा किलो थोडासा कमी असा गूळ. म्हणजे त्या अर्धा किलोपेक्षा गूळ कमी म्हणजे चव त्याची गोड बरोबर होतली. या डाळीतला पूर्ण पाणी असा सुकला आणि आता गूळ घालून घेतो. त्याचा आता पुरण तयार करूया. आता या गुळात पाणी सुटेपर्यंत परतून घेऊया. आमचा कोकण म्हटला तर कोकणातलं शिगमो म्हणजे 5 दिवसाची खूप मजा असता. आमच्या वेंगुर्ल्यात 15 दिवसाचो शिगमो असता आणि वेंगुर्ल्या तालुक्यातून आमचं वेतोरा गाव असा, तर आमच्या वेतोऱ्या गावातलो 5 दिवसाचो शिगमो असा. पहिल्या दिवशी आमच्याकडे होळी घालतो, त्या निमित्ताने पुरणपोळी बनवलंय. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळपासून आमच्याकडे होळी घातली आणि आदल्या दिवशी त्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळपासून आमच्याकडे ढोल असतात. संध्याकाळचे प्रत्येकाच्या घरोघरी ढोल येतात. रात्रीची रोमटा मारतो. आमच्याकडे निशाणकाठी येतात. आमच्या बाजूक मांड असा आमच्या वाडीचो, थंय निशाणकाठी येतात रात्रीची, राधा येतात. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसापासून राधा येऊन चालू जातो. भरपूर आमच्याकडे 7-8 राधा येतो. त्याच्यात शिगम्याक सोंगा करतो, राधाकृष्णाचा करतो, भूताचा करतो, त्याच्यात अजून कोण कोण जातो. आणि जे बाहेर राहणारे पोरगे असतात ते मुद्दाम सुट्टी घेऊन आपापल्या गावात परततात. 5 दिवस वर्षाचे 5 दिवस जे असतात ना ते खरोखर म्हणजे खूप मजेचे असतात. आणि तो शिगमो आमका इतको बरं वाटतं ना. पूर्ण वर्षात 5 दिवसाचा एक सण येतात. पोरगे मजा मारतात शिगम्याच्या निमित्तान. ते आता गूळ घातल्याबरोबर पाणी सुटला. या सगळं आता पाणी आठवून घेऊया. नंतर त्याचा पुरण तयार होताना नंतर पाट्यावर वाटून मी घेतलं आहे. ही वेलची पावडर आणि जायफळ पावडर मी आता याच्यात घालून घेते. या पुरण आता होय तिला वास कसून सुटला. पुरणाचं वारा मस्त लागता, जरा अजिबात जाणार. या बघा या पुरण आता झाला. या पुरण कसा झाला ह्या माका असा बरोबर कळता. आणि तो उभो आडवो दांडो काही एक ठेवू नाही ना. या बघा या दांड्याचा असा सुटाक लागला, असा चिकटाचा बंद झाला. आता पुरण उतरवायचा. बघा या पुरण आता तयार झाला आणि उतरून घेते. बघा पहिलो दगड जेव्हा ह्या करतोय ना त्यावेळी ह्या पुरण इतक्या बारीक जाता. मस्तपैकी अशी डाळ ही शिजली. अशी डाळ शिजावी. पीठ काय मऊ मस्त झाला. असा 1 तास आधी पीठ मळून ठेव गावया. मस्त पुरणपोळी जातात. मी आता ह्या पिठाचे गोळे करून घेते 4.
असे पिठाचे पार्ये बनवायचे आणि गोळे करून घ्यायचे। मी अशाप्रमाणे सगळे असे गोळे करून घेते पाचही, आणि नंतर तुमका मी लाटताना दाखवते। पुरण असा बरा भरू काय, जास्त पिठापेक्षा जास्त पुरण भरायचा। पीठ इलेला असा दुमडून टाकला कसं गोळं तयार झालं। हे 2 गोळे करून घेतलं तर हे बाकीचे गोळे मी करून घेते। हे बघा मी या पुरण बरा असा भरून घेतलंय, तर आता लाटतंय मी ते। असा पुरण सगळीकडे असा हाताने केला आता पूर्ण असा काठापर्यंत येतात। ही कडा असतात ती जाड ठेवता का म्हणे, ही कडा वातड जाता। कडेपर्यंत पातळ अशी पुरणपोळी मी लाटून घेतलंय। मी आता ही लाटून घेतो 2 आणि नंतर भाजते। पुरणपोळी लाटलेली आता भाजून घेऊया। याच्यावर आता तूप टाकून घेते। परत असं थोडं तूप सोडायचं। मस्त बघशी अशी पुरणपोळी तुला होईल। परत एकदा तुमका होळीची हार्दिक शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा। आणि हे मी केलंय पुरणपोळी। आज होळी रे होळी आणि पुरणाची पोळी। तर राधा बघूचे असले तर कोकणात या, बाहेर राहणारे जे असतात ते कोकणात या आणि शिगम्याचो सण कसो साजरो जाता कोकणात तो बघा मुद्दाम येऊन। आणि हे मी पुरणपोळी केले, ते आवडले तर सांगा, तुम्ही पण करा, खावा। आणि हो माझा व्हिडिओ आवडला तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।